Good morning, all of you. In this lecture, we will start our last question, qualitative research. Okay. In last lecture, we were discuss what is meant by qualitative research, features of qualitative research, importance of qualitative research, right? So, in this lecture, we will start disadvantages of qualitative research. The data collection, qualitative research is a subjective. ओके जो आपण डेटा कलेक्ट करतो क्वालिटेटिव्ह रिसर्च मध्ये तो कसा असणार आहे तर सब्जेक्टिव्ह असणार आहे. दॅट इज इट कॅन नॉट बी नंबर क्वांटिफाय और पुट अ स्टॅटिस्टिकल टेस्टिंग. म्हणजे क्वालिटेटिव्ह रिसर्च मध्ये वी कांट कलेक्ट न्यूमरिकल डेटा. आपण न्यूमरिकल फॉर्म मध्ये डेटा नाही कलेक्ट करू शकत आणि जेव्हा न्यूमरिकल फॉर्म मध्ये डेटा आपण नाही कलेक्ट करू शकत त्यावेळी स्टॅटिस्टिकल टेस्टिंग सुद्धा आपल्याला करता येत नाही. इट इज डिफिकल्ट टू एक्सप्रेस अन ओपिनियन, ॲटिट्यूड, न्यूमरिकॅलिटी प्रिसाइसली अँड ॲक्युरेटली. त्यामुळे त्या तुमच्या डेटाची ॲक्युरसी काय आहे, प्रिसाइज कसा आहे डेटा, प्रॉपर आहे का हे फाइंड आउट करणं इट इज व्हेरी डिफिकल्ट टास्क for researcher. Okay, that is why this is the disadvantages. Next, the success of qualitative research depends on the ability, willingness, skill and attitude of the researcher. Okay, म्हणजे तुमचा क्वालिटेटिव्ह रिसर्च जो आहे हा कशावरती बरं डिपेंड आहे, तुमच्या विलिंगनेस वरती आहे, तुमच्या अबिलिटी वरती आहे, तुमच्या स्किल वरती आहे, ॲटिट्यूड वरती आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या डेटाची ॲक्युरसी ही मेंटेन करू शकाल. ओके, इफ द रिसर्चर हॅज अ बायस्ड और निगेटिव्ह ॲटिट्यूड टुवर्ड्स द रिसर्च देन इट अफेक्ट द क्वालिटी ऑफ द डेटा कलेक्शन अँड ऑल्सो फायनल रिझल्ट. जर तुम्ही डेटा जर बायसली चेक केला किंवा निगेटिव्हली ॲटिट्यूडने चेक केला, वी कांट say confidently this is the right result or this is the accurate result. लक्षात येत आहे. म्हणजेच तुमची ॲबिलिटी, तुमचा विलिंगनेस, तुमचा ॲटिट्यूड इट्स व्हेरी इम्पॉर्टंट थिंग फॉर अवर रिसर्च. ओके, तुमच्या क्वालिटेटिव्ह रिसर्च साठी हे महत्त्वाचं आहे. देन पॉइंट नंबर 3, there is the possibility of the respondent and information bias. This is because some or respondent may be reluctant to share their fact and instead provide confusing or misleading information. बऱ्याच वेळी आपल्याला ही सिच्युएशन पण बघायला मिळते. ओके, जर रिस्पॉन्डंटने बायसनेसने काय केली, इन्फॉर्मेशन दिली तर त्यामध्ये मिसलीड इन्फॉर्मेशन होऊ शकते, काही कन्फ्युजन सुद्धा क्रिएट हे होऊ शकतात. देन qualitative research is conducted with the help of small sample, but it is the reality the same sample may not be true representative of the largest population. Okay, आणि तुमच्या लार्जेस्ट पॉप्युलेशन साठी मात्र हा मेथड जो आहे, ही मेथड जी आहे इट्स नॉट सुटेबल, कारण स्मॉल क्वांटिटी वरती स्मॉल सॅम्पलला आपण क्वालिटेटिव्ह रिसर्च मेथड ही मेथड यूज करू शकतो. नेक्स्ट पॉइंट, क्वालिटेटिव्ह रिसर्च फाइंडिंग कॅन नॉट बी प्रूव्ह न्यूमरिकली और स्टॅटिस्टिकली. जसं की आपण आताच सांगितलं की क्वालिटेटिव्ह डेटामध्ये आपण काय करतो, बिहेवियरशी रिलेटेड, ॲटिट्यूडशी रिलेटेड, तुमच्या थिंकिंगशी रिलेटेड, हे काय याच्याशी रिलेटेड आपण डेटा हा कलेक्ट करतो. बेसिकली जे 5 पॉइंट लिकर्ट स्केल आहेत याच्या थ्रू आपण डेटा हा कलेक्ट करतो. म्हणजेच क्वालिटेटिव्ह रिसर्च मध्ये आपण न्यूमरिकली डेटा किंवा स्टॅटिस्टिकली डेटा कॅन नॉट बी प्रूव्ह. It is subjective and prospective based on the research. Therefore, it cannot be quantified or measured numerically. Again, तेच सांगितलेलं आहे, आपण तो न्यूमरिकली मेजर नाही करू शकत. Next, compare the qualitative research. Qualitative research is more time consuming and costly. Right? Qualitative research हा कसा आहे तर टाइम कंझ्युमिंग आहे, कॉस्टली आहे, बिकॉज qualitative research is the last chance and conducted when there are no viable alternative. म्हणजे इथे तुम्हाला काही अल्टरनेटिव्ह आहेत का? नाही. दिस इज द लास्ट चान्स, बिकॉज ज्यावेळी आपण एखाद्या कंझ्युमरचा ॲटिट्यूड, त्याचं ओपिनियन, त्याचं बिहेवियर जेव्हा आपल्याला फाइंड आउट करायचं असतं, दॅट टाइम वी विल प्रेफर द क्वालिटेटिव्ह रिसर्च. दॅट इज वाय हिअर सेड दिस इज द लास्ट चान्स. म्हणजे यासाठी आपल्याला कोणताही अल्टरनेटिव्ह अवेलेबल नाहीये. सो दिस इज द डिसएडव्हान्टेजेस.
And last point is a qualitative research is based on the individual perception, opinion, and judgment. Therefore, it cannot be copied or replicated. ओके, म्हणजे तुमचा जो डेटा आहे हा इंडिव्हिज्युअल परसेप्शन वरती डिपेंड असणारा आहे, त्या रिस्पॉन्डंटच्या ओपिनियन वरती डिपेंड असेल, त्याच्या जजमेंट वरती डिपेंडेबल असणारा आहे. Then our next question is types of qualitative research. First, वन टू वन इंटरव्ह्यू. जसं की आपण म्हटलं क्वालिटेटिव्ह रिसर्च मध्ये आपण काय करतो, डेटा हा डिटेल कलेक्ट करणार आहोत. डिटेल इन द सेन्स कंझ्युमरच्या ऍटिट्यूड वरती, बिहेवियर वरती काय असणार आहे तर डिपेंडेबल असणार आहे. सो याच्या मेथड कोणत्या सांगितल्या होत्या बरं, ज्यामध्ये इंटरव्ह्यू आहे, क्वेश्चन आयर आहे, त्याच्यानंतर ऑब्झर्वेशन आहे. ओके, सो ह्या मेथड यूज करून आपण काय करू शकतो, डेटा हा कलेक्ट करू शकतो. सो वन टू वन इंटरव्ह्यू. Conducting the in-depth interview is one of the most common qualitative research methods. It is personal interview that is carried out with one respondent at a one time. म्हणजे वन टू वन या वर्डिंग वरूनच तुमच्या लक्षात येईल, इथे आपण जो इंटरव्ह्यू कंडक्ट करणार आहोत हा कसा करू तर वन टू वन, म्हणजे एका वेळी आपण एकाच रिस्पॉन्डंट कडून इन्फॉर्मेशन ही कलेक्ट करू. सो वन टू वन इंटरव्ह्यू. नेक्स्ट पॉइंट इज अ फोकस ग्रुप. A focus group is also one of the commonly used qualitative research methods used in data collection. A focus group usually include a limited number of respondents. Okay, म्हणजे इथे फोकस ग्रुप म्हणजे स्पेसिफिक ग्रुप वरती आपण फोकस करतो, त्यांनाच क्वेश्चन विचारतो आणि त्यांचे रिस्पॉन्सेस आपण कलेक्ट करतो. ओके, त्यांचं जे काय ऍटिट्यूड आहे, त्यांचं जे ओपिनियन आहे हे आपण रेकॉर्ड करतो. राईट. सो मिनिमम यामध्ये 6 to 10 मेंबर काय असणार आहेत तर इन्क्लूड असणार आहे. द मेन एम ऑफ द फोकस ग्रुप इज टू फाइंड आउट आन्सर टू द क्वेश्चन व्हाय, व्हॉट अँड हाऊ. ओके, सो या टाइप पासून स्टार्ट होणारे क्वेश्चन जे आहेत याचा आन्सर आपल्याला ह्या फोकस ग्रुप मधून मिळू शकतो. नेक्स्ट, इथनोग्राफिक रिसर्च. इथनोग्राफिक म्हणजे आपण ऑलरेडी तुम्हाला मी लास्ट लेक्चर मध्ये सुद्धा सांगितलं होतं. Ethnographic research is the most in-depth observational method that studies people in their naturally occurring environment. म्हणजे आपण काय करतो, एका स्पेसिफिक थिंगचा इथे स्टडी करतो, ज्या गोष्टी नॅचरली ऑकरिंग होतात अशा नेचरचा, अशा कल्चरलचा आपण इथे काय करत असतो तर स्टडी करत असतो. इथनोग्राफिक रिसर्च दॅट मीन्स स्टडी ऑफ स्पेसिफिक ग्रुप relating to specific culture असं सुद्धा आपण म्हणू शकतो इथे. This method require to the researcher to adopt to the target audience environmental which could be anywhere from an organization to a city or any remote location. Hence, geographical constraint can be an issue while collecting data. Okay, जसं की आपण सांगितलं स्पेसिफिक कल्चरलचा, स्पेसिफिक ग्रुपचा आपण इथे इथनोग्राफिकच्या अंडर स्टडी हा करतो. नेक्स्ट मेथड इज केस स्टडी रिसर्च. द केस स्टडी मेथड हॅव इव्हॉल्व्ड ओव्हर द पास्ट फ्यू इयर्स अँड डेव्हलप इनटू अ व्हॅल्युएबल रिसर्च मेथड. लक्षात येत आहे काय सांगायचं इथे, द केस स्टडी मेथड हॅज इव्हॉल्व्ड ओव्हर द पास्ट फ्यू इयर्स अँड डेव्हलप इनटू द व्हॅल्युएबल रिसर्च मेथड. As the name suggests, it is used for explaining an organization or any entity. म्हणजे एखादी कॉन्सेप्ट तुम्हाला एक्सप्लेन करायची आहे, एखादा इव्हेंट तुम्हाला एक्सप्लेन करायचा आहे, तेव्हा तुम्ही केस स्टडी मेथड ही यूज करू शकता. These types of the research method is used within a number of area like education, social science. Okay, यामध्ये बेसिकली ही मेथड यूज केली जाते. नेक्स्ट, रेकॉर्ड कीपिंग. These methods make use of the already existing reliable document and similar sources of information as the data source. These data can be used in a new research. This is similar to going a library. There one can go over books and other references material to collect relevant data that can be likely to use in the research. Okay, म्हणजे तुम्ही ऑलरेडी तुमच्याकडे जो डेटा आहे, ज्या एक्झिस्टिंग रिलायबल डॉक्युमेंट मधून तुम्ही काय करताय, डेटा इथे मेंटेन करताय. नेक्स्ट पॉइंट इज अ प्रोसेस ऑफ ऑब्झर्वेशन.
Qualitative observation is a process of researcher that used to subjective methodology to gather systematic information or data. Since the focus on qualitative observation is the research process by using subjective methodology to gather information. Qualitative observation is a preliminary used to equate quality differences. म्हणजेच आपण काय करतो, जसं की सांगितलं डेटा इथे आपण सब्जेक्टिव्ह काय करणार आहोत, कलेक्ट करणार आहोत. आणि हा पण पॉइंट मी तुम्हाला सांगितला होता की यामध्ये जरी वेगवेगळ्या मेथड असतील तरी सुद्धा सम टाइम वी कांट यूज द क्वेश्चनायर मेथड. नाही करू शकत आपण क्वेश्चनायर मेथड. जसं आपण एक्झाम्पल सांगितलं होतं की बार्गेनिंग कोण जास्त करतं, मेल करतात की फिमेल करतात. आपण डिरेक्टली त्यांना जाऊन विचारू शकतो का तुम्ही बार्गेनिंग करता का. त्याच्यापेक्षा आपण काय मेथड यूज करतो तर ऑब्झर्वेशन. Okay, so process of observation method, and here we collect the subjective data. Last point is the narrative research. It is the qualitative method of research which use text, spoken word, autobiography, letter, interview, family stories. आता narrative research मध्ये थोडक्यात काय लक्षात ठेवायचं की इथे तुम्ही स्टोरी टेलिंग, स्टोरी स्वरूपात काय करता, डेटा हा कलेक्ट करता. ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्या ह्याची जर बायोग्राफी जर तुम्ही सांगितली तर ते नॅरेटिव्ह रिसर्च मध्ये इन्क्लूड होईल. नॅरेटिव्ह रिसर्च इज व्हेरी युजफुल टू स्टडी कंझ्युमर बिहेवियर अंडर चेंजिंग बिझनेस इन्व्हायरमेंट. म्हणजे एक स्टोरी टेलिंग, स्टोरी स्वरूपात तुम्ही काय करू शकता, इन्फॉर्मेशन ही कलेक्ट करू शकता. ओके, सो this is all about qualitative research, advantages, disadvantages, feature. ओके, हे सगळे आपण बघितले. त्याच्या पुढचा जो पार्ट आहे क्वांटिटेटिव्ह रिसर्च अँड इट्स फीचर. बघूया आपण काय आहेत क्वांटिटेटिव्ह रिसर्च. क्वांटिटेटिव्ह रिसर्च इन्व्हॉल्व information that deals with quantities and numbers. There is a different from the qualitative approach which is known as the observation and description. Okay, म्हणजे बरोबर क्वालिटीच्या अपोजिट ही मेथड असणार आहे ज्यामध्ये आपण क्वांटिटी फॉर्म मध्ये डेटा हा कलेक्ट करू शकतो. फीचर्स काय आहेत बघूया त्याचे वन बाय वन. कलेक्टेड इन न्यूमरिकल फॉर्म अँड प्रेझेंटेड इन द टॅब्युलर ग्राफिकल चार्ट अँड इन द फिगर. म्हणजे हा जो डेटा आहे हा आपण ग्राफिकल फॉर्म मध्ये, टॅब्युलर फॉर्म मध्ये, चार्ट मध्ये कलेक्ट करू शकतो बिकॉज दिस इज द न्यूमरिकल. It is used to generalize concept, future prediction, and study causal relationship between two variable. It's very important thing. लक्षात ठेवा यामध्ये दोन व्हेरिएबल आहेत आणि त्यांचं रिलेशन कसं आहे हे आपण काय करतो, क्वांटिटेटिव्ह रिसर्च मध्ये फाइंड आउट करतो. इट इज जनरलाइज कॉन्सेप्ट. नेक्स्ट, इट इज पॉसिबल टू रिपीट द रिसर्च स्टडी. हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. इथे काय होतो, तुमचा डेटा हा रिपीट होतो. Compared a qualitative method, quantitative research is conducted objectively and it is an unbiased manner. ओके, हे काय आहे तर अनबायस्ड असणार आहे कारण तुमच्याकडे इथे ऑलरेडी डेटा न्यूमरिकल फॉर्म मध्ये आहे त्यामुळे कुठेही बायसनेस बघायला मिळणार नाहीये आणि मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज ऑब्जेक्टिव्ह इन नेचर. ओके, quantitative research used a large sample size that are representative of the population. It's very important. म्हणजे जसं आपण क्वालिटीशी कंपेअर केलं, क्वालिटी मध्ये काय सांगितलं होतं, स्मॉल नंबर ऑफ सॅम्पल असणार आहेत, क्वांटिटी मध्ये लार्ज नंबर ऑफ सॅम्पल असणार आहेत. क्वालिटी मध्ये सब्जेक्टिव्ह होता, क्वांटिटी हा ऑब्जेक्टिव्ह असणार आहे. क्वालिटी हा बायसनेस पॉसिबिलिटी आहे पण क्वांटिटी मध्ये बायसनेस हा नाहीये. सो दिस अनेबल टू कलेक्शन ऑफ मोर ॲक्युरेट रिलायबल डेटा. क्वांटिटेटिव्ह हा मोर ॲक्युरेट असू शकतो, क्वालिटेटिव्ह हा रिलायबल ॲक्युरेट असेल याची पॉसिबिलिटी नाही. Then qualitative research emphasizes collection of data through questionnaire, survey and existing statistical data. Almost method मात्र ह्या सेमच असणार आहे डेटा कलेक्शनचा. Quantitative research attempt to answer question like what and how much. तिकडे आपण why चं क्वेश्चन दिलं होतं, इकडे आपण what चं जे काय आन्सर आहे ते देतो. ओके, नेक्स्ट, advantages and disadvantages of quantitative research. So quantitative research used randomized sample. When researcher participants suspect that the study want to achieve a specific result, then
their personal bias can enter into the data spectrum. The answer provided on the included material are partial trust or the outright lie to a way to the manipulated the world. Next, quantitative research can focus on fact or a series of information. So researcher can use the quantitative approaches to focus on a specific fact. जसं सांगितलं होतं की जनरलाइज थिंकला इम्पॉर्टन्स दिलं जातं, त्यामुळे इथे स्पेसिफिक फॅक्टला इम्पॉर्टन्स हे दिले जाणार आहे. So that they want to study in the generalized population. This method is also useful when a series of the data points are highly desirable within a particular demography. Okay. Next point is a prestige. Research that involve complex statistics and data analysis is considered valuable and impressive because many people don't understand the mathematical involved. Quantitative research is associated with the technical advancement like computer modeling, stock selection, portfolio evaluation, and other based data decision. Okay, त्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या मेथड्स काय करतात तर यूज करतात. Next point is can be tested and changed. It's very important features or advantages of quantitative research नक्कीच म्हणू शकतो आपण, कारण क्वालिटेटिव्ह मध्ये आपण डेटा टेस्ट नाही करू शकत, पण क्वांटिटेटिव्ह मध्ये डेटा आपण इझिली टेस्ट करू शकतो, चेक करू शकतो त्याची रिलायबिलिटी, त्याची ॲक्युरसी. ओके, आणि हायपोथेसिस सुद्धा आपण टेस्ट करू शकतो. So quantitative research requires carefully experimental design and the ability for anyone to replicate both the test and the result. This makes the data you gather more reliable and less open to argument. Next, straightforward analysis. When you collect quantitative data, the type of result will tell you which statistical tests are appropriate. Okay. As the result, interpreting your data and presenting those findings is straightforward and less open to error and subjective. Okay, हा कसा असणार आहे, less open to and error subjective. म्हणजे हा ऑब्जेक्टिव्ह असेल आणि क्वालिटेटिव्ह मात्र सब्जेक्टिव्ह असणार आहे. स्ट्रेट फॉरवर्ड आहे. डिमेरिट्स काही सांगितलेले आहेत बघूया आपण. इट डज नॉट स्टडी प्रॉब्लेम और इव्हेंट अंडर नॅचरल सेटिंग. नॅचरल सेटिंगच्या ज्या थिंक आहे त्याचा स्टडी केला जात नाही, और रिअल लाईफ सिच्युएशन. देअरफॉर द डेटा कलेक्टेड इज लिमिटेड. जरी लार्ज असेल तरी लिमिटेड डेटा कलेक्ट होऊ शकतो. नेक्स्ट, quantitative research provide a numerical description and does not prove narrative and detailed information about the human. म्हणजे कुठेही तुम्ही इथे डिटेल इन्फॉर्मेशन कलेक्ट करू शकत नाही, कारण हा न्यूमरिकल डेटा आहे. Success of quantitative research depends on proper selection of the large sample representing the population. म्हणजे जसं आपण सांगितलं की क्वांटिटेटिव्ह डेटा हा लार्ज नंबरशी रिलेटेड आहे किंवा लार्ज नंबर ऑफ पॉप्युलेशन आपण ते काय करू शकतो, कन्सिडर करू शकतो, सिलेक्ट करू शकतो. त्यामधून आपण रिप्रेझेंटेटिव्ह सॅम्पल सिलेक्ट करणार, दॅट मीन्स द सॅम्पल. ओके, आणि याची अॅक्युरेसी, याचा सक्सेस हे कशावरती डिपेंड्स असणार आहे. मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज युअर सॅम्पल. जर तुमचं सॅम्पलच रॉंग असेल तर तुम्हाला इन्फॉर्मेशन ही मिसलीड होऊ शकते, मिसलीड इन्फॉर्मेशन तुम्ही जनरेट करू शकाल. सो इट्स क्वालिटी of quantitative research depends on large number of samples. Then quantitative research is generally conducted with questionnaire. Okay, respondent responses is limited to question that leads to generate a restricted to reply from the respondent. Okay, म्हणजे तुम्ही क्वेश्चनायर मधून कलेक्ट करू शकाल, पण काही रिस्ट्रिक्शन सुद्धा तुम्हाला इथे फेस करावी लागतात. There is a possibility of bias and false data collection because of the standard questionnaire. स्टँडर्ड क्वेश्चनायर नसेल तर तुमचा किंवा ऑब्जेक्टिव्ह असल्यामुळे सुद्धा अॅक्युरेट रिझल्ट येतील असं नाही. त्याच्यानंतर तुम्हाला इथे बायसनेस सुद्धा बघायला मिळू. मेथड्स ऑफ क्वांटिटेटिव्ह रिसर्च काय आहेत बघूया आपण वन बाय वन. दिस मेथड फर्स्ट, डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च.
This method is used to describe the present situation or the characteristic. जसं आपण डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च डिझाईन पॉइंट लर्न केलेला आहे, आठवतोय का बघा तुम्हाला, जो आपण टाइप्स ऑफ रिसर्च डिझाईन मध्ये स्टडी केला होता. ओके, सो ऑलमोस्ट सेमच पॉइंट असणार आहे. तर डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च मध्ये तुम्हाला काय लक्षात ठेवायला सांगितलं होतं, टू डिस्क्राईब द कॅरेक्टरिस्टिक. ओके, टू डिस्क्राईब द पर्टिक्युलर सिच्युएशन. एखादी कॅरेक्टरिस्टिक डिस्क्राईब ऍज थोडक्यात लक्षात ठेवायचं, ऍज डिस्क्राईब केली जाते डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च. Then the researcher does not form the hypothesis before collecting data and data collected. म्हणजेच काय, तर तुम्ही हायपोथेसिस आधी नाही सेट करू शकत डिस्क्रिप्टिव्ह रिसर्चच्या अंदर, आधी तुम्हाला डेटा हा कलेक्ट करावा लागतो. मोस्टली थ्रू ऑब्झर्वेशन अँड एक्सपेरिमेंटेशन. तुम्हाला इथे ऑब्झर्वेशन एक्सपेरिमेंटेशन ही मेथड यूज करावी लागते डिस्क्रिप्टिव्हच्या अंदर. डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च ट्राय टू डिस्क्राईब द प्रेझेंट सिच्युएशन ऑफ द व्हेरिएबल. जे काही दोन पेक्षा अधिक व्हेरिएबल आहेत त्यांची प्रेझेंट सिच्युएशन काय आहे ते तुम्ही काय करता, इथे डिस्क्राईब करता. Next point is a correlation research. It is find out the relationship between two or more variables. For these, it used observational method for the data collection and statistical tools for data analysis. Okay. Quasi experimental research. म्हणजे आता इथे एक्सपेरिमेंट हा कम्प्लीट होत नाही, हे थोडक्यात लक्षात ठेवायचं. ओके, म्हणजे हाफ एक्सपेरिमेंटल रिसर्च सुद्धा याला म्हटलं जातं. सो दिस टाइप्स ऑफ रिसर्च ट्राय टू इस्टॅब्लिश कॉज अँड इफेक्ट रिलेशनशिप बिटवीन टू ऑर मोर व्हेरिएबल, बट हाफ एक्सपेरिमेंटल म्हणतो आपण याला थोडक्यात. नेक्स्ट, एक्सपेरिमेंटल रिसर्च. दिस मेथड यूज्ड सायंटिफिक मेथड टू इस्टॅब्लिश कॉज अँड इफेक्ट रिलेशनशिप बिटवीन ग्रुप ऑफ व्हेरिएबल. फॉर एक्झाम्पल, इफेक्ट ऑफ कॉम्पिटिशन ऑन सेल्स परफॉर्मन्स. ओके, डेटा इंटिग्रेशन काय आहे आणि त्याच्या मेथड्स आपण नेक्स्ट लेक्चरला लर्न करू. थँक्यू. जर काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शन मध्ये विचारलात तरी चालेल. थँक्यू.